भूमंडलाक आयिल तेन्ना चैतन्य महाप्रभू जावन येतात तांणी आणि मस्त हरिनाम संकीर्तन ओट्टू लोकांक भेदभाव नाशी ओट्टू लोकांक म्हणतात. सो व्हेरी आमके गौडे वैष्णवाक मस्त प्रमुख दिवस इडी वर्षाचे इडी ब्रह्मांडाचेच एक महत्वपूर्ण दिवस म्हळ्यार आज. आणि आम्ही ओट्टू लोक आज गौरांग महाप्रभूले महिमा आणि लीला ऐकू आमगे सिनियर डिवोटीज तुला फर्स्ट मंगलाचरण आम्ही स्टार्ट करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं सागरजातां सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सहगणा ललिता श्री विशाखान्वितांश्च. नमः ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. गुरुवर्याले आणि परपूर्ण पुरुषोत्तम श्री कृष्ण भगवान आणि श्री चैतन्य महाप्रभूला आशीर्वाद घेऊन आयचे सेशन आज स्टार्ट करूया. आम्ही फर्स्ट आमगेले भागवत पुराण कोंकणी माताजी तांणी शतीशताष्टकम स्टार्ट करते असाची. माताजी तुम्ही स्टार्ट करूयात. माताजी रेडी असावे शतीशताष्टकम सांगताले. श्रील सार्वभौम भट्टाचार्य रचित श्री सचिसुताष्टक. नव गौरवरं नव पुष्पशरं नव भावदरं नव लास्यपरं नव हास्यकरं नव हेमवरं प्रणमामि सचीसुत गौरवरं. मामि सचीसुत गौरवरं नव प्रेमयुतं नव नीतसुचं नव वेश्यकृतं नव प्रेमरसं नवदा विलसतशुभ प्रेममयं. प्रणमामि सचीसुत गौरवरं प्रणमामि सचीसुत गौरवरं. हरि भक्ति परं हरि नामधरं करचाप्यकरं हरि नाम परं नयने सततं प्रणयाश्रुधरं. प्रणमामि शुचिसुता गौरवरं प्रणमामि शुचिसुता गौरवरं. सततं जनता भवतापहरं परमार्थपरायणा लोकगतिं नवलेहकरं जगतापहरं प्रणमामि शुचिसुता गौरवरं प्रणमामि शुचिसुता गौरवरम्. निज भक्ति करम प्रिय चारुतरम नतनर्तन नागर राजकुलम कुलकामिनी
करतालवलं कलकण्ठरवं मृदुवाद्यसुविणितया मधुरं निजभक्तिगुणावृत नाट्यकरं प्रणमामि शचीसुता गौरवरं प्रणमामि शचीसुता गौरवरम् युगधर्मयुतं पुनर्नन्दसुतं धरणी सुचित्रं भव भावोचितं तनुध्यानचितं निज वासयुतं प्रणमामि शचीसुत गौरवरं प्रणमामि शचीसुत गौरवरम् अरणं नयनं चरणं वसनं वदने स्खलितं स्वकनामधरं कुरुते सुरसां जगताजीवनं प्रणमामि शचीसुत गौरवरं प्रणमामि शचीसुत गौरवरम्। धन्यवाद पूरा माताजी सका भारी चंदकम तुम्ही शचीसुताष्टकम हरे कृष्णा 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 हरे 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 रामा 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्णा हरे हरे रामा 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 हरे हरे। श्री गौरांग महाप्रभु की जय, श्री शची सुताष्टकम की जय। हरे कृष्ण। धन्यवाद सकळ माताजी सका भारी चंदकम तुम्ही शचीसुताष्टकम आमका ऐकून दिले श्री गौरांग महाप्रभूले ಬಗ್ಗೆ ಅಷ್ಟ वर्सांतू श्री सार्वभौम भट्टाचार्य हांनी आमका गौरांग महाप्रभूले मधुर पुरे तांगेल वाणी तांगेले कार्य पुरे मधुर म्हणून आमी चिकोन दिली धन्यवाद। आता नेक्स्ट आमका अश्विनी कामत माताजी त्यांनी वैष्णव भजन सांगू दिवचे माताजी ओवर। हरे कृष्ण। जय जय जगन्नाथ सच्चिदानंद त्रिभुवन कुरिजार चरण वंदन। जय जय जगन्नाथ सच्चिदानंद त्रिभुवन कुरिजार चरण वंदन। नीलाचली शंख चक्र गधा पद्मधार नदिया नगरी दंड कमंडलुकार केहू बोले पूरबे रावण बधिला गोलोकीर वैभव लीला प्रकाश कोरिला केहू बोले पूरबे रावण बधिला गोलोकीर वैभव लीला प्रकाश कोरिला। जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन त्रिभुवने कोरिजार चरण वंदन। श्री राधार भावे वेकुरावतार हरे कृष्ण नाम गोरा कोरिला प्रचार। श्री राधार भावे बेगोरावतार हरे कृष्ण नाम गोरा कोरिला प्रचार। वासुदेव
जोड़े हाथ, जय गौर से कृष्ण से जगन्नाथ, जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन, त्रिभुवने कोरे जार चरण वंदन। जय जगन्नाथ, जय जगन्नाथ, जय जगन्नाथ स्वामी, जय जगन्नाथ। जय बलदेव, जय सुभद्रा, जय बलदेव, जय जय सुभद्रा। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी, नयन पथगामी भवतु मे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम रामा हरे हरे। जय जगन्नाथ, जय जगन्नाथ, जय जगन्नाथ स्वामी, जय जगन्नाथ। जय बलदेव, जय सुभद्रा, जय बलदेव, जय जय सुभद्रा। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी, नयन पथगामी भवतु मे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम रामा हरे हरे। जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन, त्रिभुवने कोरे जार चरण वंदन, त्रिभुवने कोरे जार चरण वंदन, त्रिभुवने कोरे जार चरण वंदन। हे पदार्थ वश्यस जगन्नाथ मिश्रा आणि सची देवीले पुत्ताक आम्ही जय जयकार करूया। तीन लोकाचे चरणाविंदाक आम्ही प्रणाम अर्पण करूया। नीलाचलांतू हांनी शंख, चक्र, गद आणि पद्म धोरण आशिल्ले। नदिया ग्रामांतू हांनी दंड आणि कमंडल धोरण आसती। प्राचीन कालांतू श्री रामान रावणाला वध केलेला आसा। श्री कृष्ण देवान गोकुलाचे वैभव लीला दाखयलेला आसा। राधाल भाव आणि कांती घेऊन गौरांग रूपांतू आईल असती। हरे कृष्ण महामंत्र वांटिता आयलिंती। वासुदेव घोष आणि सांगता सची गौरांग महाप्रभू हन्नीची कृष्ण आणि हन्नीची जगन्नाथ म्हणून। हरे कृष्ण। हरे कृष्ण। मस्त धन्यवाद माताजी, मस्त मधुर जाऊन तुम्ही जय जय जगन्नाथ भजन आमकां शिकून दिले। ती कशी श्री जगन्नाथ आणि श्री कृष्ण आणि चैतन्य महाप्रभूंचो डिफरन्स ना आणि दोन पुरा एकाची। सो आयचे आम्ही प्रोग्राम मुखार सरसुया। प्रोग्राम स्टार्ट करचे आता सेशनाकिंत पहिले आम्ही देवाला एक दर्शन घेऊया। आज हे मायापूर श्रीधाम मायापुराचे दर्शन आजी पंचतत्वाल दर्शनार्थी आशिल्ले सकाळचे आजी दर्शन हे देवाल दर्शन घेऊन नमस्कार घालून आम्ही नेक्स्ट दर्शन श्री चैतन्य महाप्रभू आज दर्शन मस्त चंद आसा। इट इज मायापूर नवदीप धामांतू होड मस्तोड देवस्थान आसा। आनी एक नेक्स्ट न्यू टेम्पल जाते आसाची टेम्पल ऑफ वैदिक प्लॅनेटोरियम विच इज वर्ल्डाचे सबसे म्हळ्यार वर्ल्डाचे हायेस्ट बिल्डिंग जावचे आसा, टेम्पल जावचे आसा देवा खातीर। सो आमी देवाल दर्शन घेवन गेलो। आमी नेक्स्ट आमगे सिनियर डिवोटीज हातूंतल्यान
आम्ही श्री चैतन्य महाप्रभू लीला बघे ऐकूया. हे श्री राधा माधव मायापूर धाम. सो आयचे फर्स्ट सेशन आम्ही सांगून दिवचे त्याची हिज ग्रेस माधव चरण प्रभुजी. फर्स्ट सेशन आजी श्री चैतन्य महाप्रभू इन्स्ट्रक्ट्स रूप गोस्वामी काम गेले षड गोस्वामी अंतू प्रमुख जानशील रूप गोस्वामी कसं इन्स्ट्रक्शन्स दिले म्हणून आम्ही ऐकूया आजी. हिज ग्रेस माधव चरण प्रभू. प्रभुजी तुम स्वागत असा. प्रभुजी का हरे कृष्ण महामंत्र सांगून स्वागत करूया आजी. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. ओवर टू यू प्रभुजी. हरे कृष्णा. ऑडिबल असणार प्रभुजी? होय प्रभुजी ऑडिबल. हा भावेश ते दरवाजा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं तस्मै श्री गुरुवे नमः. ऍक्च्युली खाली 20 मिनिट्स म्हाका दिल्ले आसा. ते 20 मिनिट्स तूं कितले साध्य आसा तितलो कवर करता. सर्व गुरु महाराजांनी तुमगेल भक्ताले सर्वाला आशीर्वाद मागून हांव आयचे सेशन चालू करता आसा. आयचे सेशन तूं सांगेलस की चैतन्य महाप्रभूना श्रील रूप गोस्वामी कसले इन्स्ट्रक्शन दिले. हे चैतन्य चरितामृत मध्ये लिहिलेंतू चॅप्टर 19 135 to 236 ऑलमोस्ट 100+ श्लोक आसाची. त्या 100+ श्लोकांतू मस्त उपदेश दिले आसा चैतन्य महाप्रभूना रूप गोस्वामीक. आणि त्यांनी हे उपदेश त्रिवेणी संगम अलाहाबादांतू दशाश्वमेध घाट प्रयागांतू दशाश्वमेध घाटाद्री भगवंतानी चैतन्य महाप्रभूनी हे 10 दिवस कंटिन्यू 10 दिवस रूप गोस्वामीक उपदेश दिला आसा. तर मेन इन्स्ट्रक्शन तांकां तांणी सांगिल्लें की वृंदावन वचून सर्व भगवंतान लील केल्ले स्थान वापस ते पुनर्स्थापन करका. आणि एक संन्यासी व्यक्ती कशे तागेले आचरणेन कशे संन्यासीन कशे जीवन करका ते तांणी दाखवून दिवका. आणि भक्ती मार्गांतू सहायक जावं तसले एक ग्रंथ रचने करका. लोकां प्रत्येक भक्तांक कशी चंद रीतीन भक्ती करच्याक सहायक जावचे ग्रंथाचे रचने करका. हे 3 मेन इन्स्ट्रक्शन तांणी हे 10 दिवसाच्या नंतर तांणी वाराणसी वताना हे रूप गोस्वामीक सांगिल्लें आसा. हाजे पहिले 10 दिवसांतू तांकां कसं सांगिल्लें आमी ते संक्षिप्त रुपारी अर्थ करूचा पळोवया. अंतवे 18 मेन पॉइंट्स आसाची. तांतू चैतन्य महाप्रभू सांगता इम्पॉर्टन्स ऑफ ह्युमन लाईफ, मनुष्य जन्माचे मेन मुख्य उद्देश कसले आणि भक्ताल संघाचे इम्पॉर्टन्स कसले ते सांगताची. आणि भक्तिलता बीज म्हणाल कसले आणि ते भक्तिलता बीजाक कशी भक्तिलताक कशी आम्ही संरक्षण करका ताजे बद्दल सांगताची. आणि मोड ऑफ डिवोटी एक भक्ताले भाव कशा उरका ताजे बद्दल सांगताची. आणि नारायण परायण मला भक्त लोक कितले सुदुर्लभ हे भौतिक संसारांतू ताजे बद्दल सांगताची. आणि तांगिल्ले असोसिएशन आम्ही कशी करका कितले तीव्रतेन तांगिल्ले आम्ही असोसिएशन करका ताजे बद्दल सांगताची. आणि कृष्णा लिले बद्दल बी तांणी सांगताची मुखार. कृष्ण कशी 5 रसांनी मेन मुख्य 5 रसांतू कृष्ण भक्ताल बरोबर आदान प्रदान करता ते लिले बद्दल सांगताची. आणि मेन जो आहे प्रेम भक्तीचे स्रोत कोण ताजे बद्दल सांगताची. आणि वैकुंठ लोक आणि गोलोक हांतू डिफरन्स कसले ताचे बद्दल बी सांगताची. आणि लास्ट हांवें सांगिल्लें म्हणे तांणी कशी तांणी वृंदावन वचून टेम्पल बांदून आणि भगवंतान लील केले स्थळ हे करच्याक तांणी उपदेश दिताचे. पहिले
जे चैतन्य महाप्रभू जे अलाहाबाद आयले त्यांना रूप गोस्वामी तांगेल भावा बरोबर अलाहाबाद येताच प्रयाग अंतताच थंय चैतन्य महाप्रभू वल्लभ भट्ट म्हणारी आजी आम्ही वल्लभाचार्य म्हणून तांकां आम्ही वळखताची तांगेल घरांतू तांगेल घरांतू चैतन्य महाप्रभू उरताच आणि त्यांना श्रीवल्लभ अनुपम यांचे आंगेले भाव सनातन गोस्वामी आणि श्रील रूप गोस्वामी दोघाले भाव अनुपम ते अनुपम आणि रूप गोस्वामी हांगे येताच प्रयागाक चैतन्य महाप्रभू मेळतात त्यांना सनातन गोस्वामी नवाब हुसेन अलांतू तांकां तांणी कारागृहांत दवरले उरता कसला की मारी तांणी तांगेले सेवे करच्यान तांकां कसले आसक्ती नाशिल्ली चैतन्य महाप्रभू मुमेंटांतू तांकां जॉईन करचे आशिल्ले म्हणून तांणी बिलकुल सेव करच्याक तांणी राजी जायनाची आतां म्हाका रिटायर जावका आनी हांव आतां चैतन्य महाप्रभू मुमेंटात जॉईन जाता आनी ते बिलकुल तांकां पसंद नाशिल्ले नवाब हुसेनाक ताणें तांकां कारागृहांत दवरले तेन्ना रूप गोस्वामी कशे तरी करून थंयच्यान तांगेले काम सोडून येताच आनी येवन चैतन्य महाप्रभून आयल्यारी हांगा चैतन्य महाप्रभू बिंदू महादेव म्हणून एक टेम्पल आशिल्लें थंय ते बिंदू महादेव टेम्पला एक सुंदर भगवंताले मूर्ती आसा ते मूर्ती येद्राक चैतन्य महाप्रभू सुंदर नृत्य करत आशिल्ले इतलो चंद मूर्ती आशिल्ली ती आनी चैतन्य महाप्रभू एकदम भाव विभोर येवन ते नाचत आशिल्ले चैतन्य महाप्रभू स्वयं सुंदर आहे आणि तांगेल ते आजानुलंबित भुजव तांगेल हात बी लांब आणि तांगेल हाईट बी लांब आशिल्ले आणि थंय सर्व लोक आयिल्ले चैतन्य महाप्रभू ते सुंदरता पळोवन आणि तांगेल तो नाच पळोवन एकदम मूर्छित होऊन कितले लोक पडता आशिल्ले आणि ते वटू धुरच्यान श्रीवल्लभ आणि रूप गोस्वामी पळयताच अरे चैतन्य महाप्रभू कितले भावी भरून नाचत आसाच आणि आमकां तांगेले आज दर्शन मेळता आसा म्हणून तांणी एकदम खुशी येताच आणि ते सुमार वेळान चैतन्य महाप्रभू तांणी वताची तांणी एक तणाची काड्डी दान दवरून वताची ताजे अर्थ कसं की मारी नम्रतेचे संकेत म्हणताच नम्रतेन चैतन्य महाप्रभू तांणी दंडवत नमस्कार करताच आणि दंडवत करून तांगेले चरणांत पडले की चैतन्य महाप्रभू तांकां वयर उकळता आणि श्री वल्लभ भटांक तांगेलो परिचय करून दिता तेन्ना चैतन्य महाप्रभू हे रूप आणि तांगेले हे पळोवन रूप गोस्वामी एक सुंदर श्लोकाचे रचना करताच कसले श्लोक ते नमो महावदन्याय सर्व म्हणतात श्लोक नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामने श्री गौर ऋषे नमः మరి हे चैतन्य महाप्रभू नमो महावदन्य हे अवतार भगवंतालो हे कृष्ण चैतन्य रूपारी कृष्णानं अवतार घेतला असा हे महावदन्याय आणि महादयालू अवतार म्हणून हे श्लोकांत तांणी सांगतात हो माघ महिना आशिल्ले निमित्त चैतन्य महाप्रभू मस्त ते गड आशिल्ली म्हणून एक सेक्युलर एकदम शांत जागेर वचा म्हणून तांणी ते दशाश्वमेध घाट तांणी सिलेक्ट करताच आणि थंय वचून तांणी राबताच तांगेल बरोबरच सनातन रूप गोस्वामी आणि श्रीवल्लभ तांगेल बरोबर वताच आणि तांणी थंय दशाश्वमेध घाटारी बसून तांणी 10 दिवस श्री रूप गोस्वामीक उपदेश दिताच पहिले उपदेश देताना तांणी पुरा शक्ती रूप गोस्वामीक दिताच कसला की मारी आपण कसन सांगता कृष्णाल बदल भक्ती बदल ते सर्व रूप गोस्वामी चंद करून अर्थ करून विचाक जावं म्हणून तांकां पुरा शक्ती प्रदान करताच आणि ते सांगताच की सुरवातीक हे कृष्णाल भक्ती विषय म्हणारी हे व्हड समुद्रा प्रमाणे आणि हांव ते समुद्राचे एक ड्रॉप थोडे एक सांगच्याक तुका प्रयत्न करता हे थोडे ड्रॉप म्हणारी हे पुरा ब्रह्मांडाक प्रेमाचे हांतू हे करच्या शकता मारी डुबोवच्या शकता आणि इतले हाका शक्ती आसा एक ड्रॉपाक ते एक ड्रॉप हांव तुका सांगच्याक प्रयत्न करता म्हणून तांणी स्टार्ट करताच तांणी पहिले सांगताच की मारी हे जीवात्मा भगवंता विसरून हे ब्रह्मांड फिरता आसाच ब्रह्मांड भ्रमितो कोण भाग्यवान जीव गुरु कृष्ण प्रसाद पाये भक्तिलता बीज
आणि सांगतात हे भगवान हे ब्रह्मांडांतू 84 लाख स्पीसीस 84 लाख योनींतू भ्रमण कोरून एक व्यक्ती एक जीव एक मनुष्य जन्म प्राप्त करता ते मनुष्य जन्म प्राप्त केल्यानंतर तांतू बी मनुष्यात भीती इतले की लोकांतो कोणी तर एक भगवंताल बदल तत्वतः अर्थ करूचा प्रयत्न करता हंग गोविंददास भजनांत दुर्लभ मानव जन्म सत्संगे तरहो ए भव सिंधुरे दुर्लभ हे मानव जन्म एकदम दुर्लभ मांग गोविंददास हांगेल भजनांत पण बरयतच केन्ना आमकां गुरु आणि कृष्णाला भक्त मेळताची तांगेले कृपेन आमगेल हृदयाचे हे भक्तिलता हे वाढच्या सुरू जाता हे भक्तिलता वाढताना ताजे बरोबर वाईट तण बी उरता वाईट तणाक आम्ही कशी काढका ताजे बदल चैतन्य महाप्रभू रूप गोस्वामी सांगतात हे भक्तिलताक चंद रीतीन वाढचाक तांणी सुंदर भक्ताला सहवास करका गुरुला आशीर्वाद घेऊका गुरु कडेन उपदेश घेऊका आणि भक्ताला संघ करून घेणू आम्ही भक्ताला संघामध्ये भक्ती केल्यावर मात्र चंद रीतीने आम्ही भक्तींतू मुखार वचपाक शकताची म्हणून कित्याक की मारी हे भक्तिलता वाढताना मध्ये वाईट तण म्हळ्यार कसले म्हणून तांणी सांगतात पूजा लाभ आणि प्रतिष्ठा हाजे मागचे सर्व पडलेले उरताचे हे पूजा लाभ प्रतिष्ठा बरोबर फॉल्ट फाइंडिंग दुसऱ्याला तू कसल चूक असा ते आम्ही फाइंड करचे आणि ताजे बरोबर एनव्हियसनेस म्हणजे दुसऱ्या बद्दल आम्ही द्वेष करचे आणि आमगेल्यान तशिले एक अहंकार भाव हे उट्टूची कमी जावचे तरी आम्ही कशी भक्ताला बरोबर भक्ती करका ताजे बद्दल हांगा सांगताचे हे सर्व कशी की मारे एक पिशे हस्तीन म्हणे एक पिशे हस्तीक एक सुंदर गार्डन सोडल्यारी ते पिशे हस्त कसं करता ते पुरा गार्डन तसे पुरा फुलां झाड उठूच नष्ट करून घालता तशीच हे उठूच आमगेले अनर्थ असायची ते अनर्थ एक पिशे हातीक पिशे हस्तीक आणि चैतन्य महाप्रभू हे करतात कम्पेअर करतात आणि ताजी कतरी आम्ही कशी भक्ताले संघांतू उरणू आणि गुरुले उपदेश ऐकून आणि ताजी प्रकार चोलणू कशी भक्तिलताक आम्ही उदाक दिवनू ते ताका वाढू येतं ताजे सांगताच तशी केल्यार कसं जाता ती भक्तिलता पुरा हे ब्रह्मांड क्रॉस करून आध्यात्मिक आकाशावर वचून थंच्यान हे 7 लोक क्रॉस करून थंच्यान ब्रह्मलोकातून विरजा रिवर क्रॉस करून थंच्यान वैकुंठ लोका वचूं पावता आणि वैकुंठ लोका वचून थंच्यान हे हाजे बदल प्रभुपादान बी भगवद्गीतान दिल्ले आसा 10वा अध्यायांतू 10.9 चतुश्लोकी भगवद्गीतेंतू प्रभुपादान दिल्ले आसा हाजे बदल परपटांतू 10.9 श्लोक मच्चिता मद्गत प्राण बोधयन्तश्च परस्परम कथयन्तश्च माम नित्यम तुष्यन्ति च रमन्ति च कशी भक्त भक्ती मित्र कशी उरताची एकमेकाला भगवंता बद्दल विषय चर्चा करताची मच्चिता मद्गत प्राण बोधयन्तश्च परस्परम एक दुसऱ्यांक भगवंता बद्दल विषय सांगतात कथयन्तश्च माम नित्यम मिगिल विषय मिगिल लीले बद्दल चर्चा करताची तुष्यन्ति च रमन्ति च आणि ते करून त्यांनी आनंदाचे अनुभव करताची म्हणून तांणी ते श्लोकान दिल्ले आसा ते हांगा ताजे परपटान दिल्लेचे हांग बीच दिल्ले आसा कशी वैकुंठ लोकांतल्यान ते भक्तिलता बीज गोलोकापर्यंत वचून गोलोकांत राधाकृष्ण बसलेले आसाची पद्म सुवर्ण हाजेरी पिटारी आणि तांगेल चरणाकण ते भक्तिलता वचून तांगेल चरणाकण वचून थंच्यान ताजे फ्रुट्स येवच्या सुरू जाता ताका फल ते प्रेमा भक्ती हे हांगा दिल्ले आसा आणि तेन्ना पर्यंत आम्ही भगवंताले चंद रीतीन आम्ही ते भक्तिलताक वाढच्याक कसकसले आवश्यकच आसा अनुकूलस्य संकल्पो प्रतिकूलस्य वर्जनम कसकसले रूप गोस्वामी सांगता सांगितले अंतू उपदेशामृतामध्ये अनुकूलस्य संकल्पो भक्ती हे भक्ती रसामृत सिंधुंतू अनुकूलस्य संकल्पो प्रतिकूलस्य वर्जनम कसले अनुकूल आसा आमकां भक्तीक ते घेऊन प्रतिकूल विषय सायडान केल्यारी आम्ही ते भक्तिलता भगवंताला धामाक गोलोका वच पासून ताका संरक्षण करचे साध्य आसा एक पण गोलोका गेल्या नंतर आम्ही ते आणखीन आम्ही भगवंताला भक्ती वाडयत उरता शिवाय ताजेन कमी जायना तेन्ना
ते मुखार सांगतात की भगवंताला भक्ती कशी करका ग्रहे थाको वने थाको सदा हरी बोले डाको भक्तिविनोद ठाकूर भजनामध्ये सांगतात गाय गौर मधुर स्वरे ग्रहे थाको वने थाको सदा हरी बोले डाको सुखे दुःखे बोले नाको बदने हरी नाम बोलो रे खंचे परिस्थिती उरल्या रे अशी नाही की आम्ही वनांत चुणू भजन करका घरांत बसून करच्या नाश काय ना खई उरीत खंचे परिस्थिती उरले रे भगवंताला भक्ती करीत भगवंताला नामस्मरण करीत आमगेला आम्ही स्थिती बदल करका म्हणना आम्ही खाली आमगेली खंच व्यवस्थित खंच स्थिती आम्ही असायची खाली भगवंताक थंय आम्ही जोडचे ताजेन आम्ही भक्ती करच्या साध्य असा म्हणून आमगे सांगितलं असा जीवेर स्वरूप आहे कृष्णरंत्यास प्रत्येक जीव कृष्णाला नित्य दास म्हणून आमगे मुखार सांगतात त्यांनी भगवंताक आमगेले प्रेम आम्ही केवळ भगवंताक आमगे प्रेम मात्र अर्पण करच्या शकताच कसले की बाकी कसले आमगेले स्वत नाही खाली भगवंताले संबंधले विषय कसले आम्ही भगवंता दिता म्हणतो भगवंताक संबंधशील विषय असा तोच आम्ही भगवंता येतात गंगा का पाणी गंगा आम्ही म्हणतात तशीच भगवान आणि कसले आम्ही दान धर्म कसले करताचे ते सर्व भगवंताला आमक दिला भगवंताक दिता असाच आम्ही कसले ऍडिशनल दिता नाही पण आम्ही ऍडिशनल कसले दिवत भगवंताक आमगेले एक स्वतः मला एक प्रेम भगवंताक दिवित आम्ही त्या दिवसाक आम्ही शकताच आणि त्यांना मात्र आम्ही आनंदाचे अनुभव करताच आणि त्यांनी सांगताची असल कोण लोक ते आनंदाचे अनुभव करताचे मुक्तानाम अपि सिद्धानाम नारायण परायण सुदुर्लभ प्रशांतात्मा कोटीशु अपि महामुनी हांगा सांगितलंस की मुक्तानाम अपि सिद्धानाम कितले की मुक्त लोक असायचे आणि कितले की सिद्ध पुरुष असतात तांतो भितरी कोणीतरी एक मनुष्य कोणीतरी मेळताच लाखो करोडो लोकांनी तरी तांकां म्हणताचे नारायण परायण हे नारायण परायण एकदम सुदुर्लभ आहे मनुष्यानाम सहस्रेषु कश्चित यतति सिद्धये 7.3 भगवद्गीतेने सांगितलं असा मनुष्यानाम सहस्रेषु कश्चित यतति सिद्धये हजारो हजारो मनुष्यांतू कोणीतरी एक मनुष्य मिळताची भगवंताले बदल समजून घेऊन भगवंताला भक्ती करताले आणि त्याच्यानंतर त्यांनी मनुष्याले इम्पॉर्टन्स ऑफ मनुष्य जन्मास सांगितले त्यानंतर त्यांनी कशी मनुष्यानं व्यक्ती मनुष्य जन्म घेऊन आल्यानंतर भगवंताले भक्ताले सहवास कर म्हणून सांगितलं नंतर त्यांनी कशी आम्ही भगवंताला भक्ती करता होताची त्यांना आम्ही भगवंताला भाव आणि प्रेम भक्ती पर्यंत पावताची त्यांना भगवंत आम्हाला कशी रिलेशन दवरता ते अंग सांगेल असा तांतू मस्त प्रकार रस असायचे तांतू 5 मुख्य रस असायचे ते साख्य शांत दास्य साख्य वात्सल्य आणि माधुर्य हे 5 रसाने भगवंत हे भक्ताबद्दल आदान प्रदान करतात म्हणून सांगतात परंतु वृंदावनामध्ये तरी भगवंत कसं करता की मारी तांगेल ऐश्वर्य भाव दांकून त्यांनी कसं करता की मारी केवळ भगवंताले भक्ता बरोबर त्यांनी एक साधारण व्यक्ती नमने हे करतात व्यवहार करतात आम्ही पळच्या पुढं मागशी ते ब्रह्मविमोहन लिहिल्यामध्ये सांगितलं असा कशी भगवंत ते भक्ताले उष्ट बी खावच्या खाताची तांगेल बरोबर कुस्ती खेळताची तांत लढाई भितरी भगवंताक कृष्णाक तांणे हरवताच आणि कृष्ण तांका खांद्यार घेऊन तांका हे करता कोण हारली असा तांका जिंकलेल्या मनशाक तांका खांद्यार घेऊन वचका तेवढं तांगेल ते वेगवेगळे रूल्स उरता आणि ते भगवंत सुद्धा तांगेल बरोबर ते फॉलो करताच ते प्रकार त्यांनी दास्य भावना साख्य भावना त्यांनी भक्ता बरोबर व्यवहार करताच ते केन्ना ते भक्ती प्रेम लेवला पावल्यानंतर त्यांनी तांगेल ते ऐश्वर्य भाव धांगताच हांगा ताजी कथा सांगितलं असा वैकुंठ कानेची गोलोकाक फरक कसले की मारी वैकुंठ मारी भगवंताला ऑफिस आणि गोलोक मारी भगवंताला घर आता ऑफिस सांगता आम्ही पळवीत एक सुप्रीम कोर्टा जज ऑफिसांत ताका माय लॉर्ड म्हणताच आणि ताका तो घरा कण ताण गेल्ल्यारी आणि कोणी वकील ताका मेळच्या गेल्ल्यारी ताका तो घरा कण तागेल नातवाक पाटरी बसून घोड जालेली उरता कळ्ळी तो पळून तांकां आश्चर्य येता अरे हो सुप्रीम कोर्टा जज हांगा घोड खेळता असा मागशी फाटीवरी चेल्याक बसयला आणि तो मारता असता का घोड्याक वॉच म्हणून आणि ते पळोवन तांकां आश्चर्य येता अरे हो सुप्रीम कोर्टा जज कसं करता सांगा म्हणून तशीच चैतन्य भगवंत कृष्ण तांगेल गोलोकांतू
ताने भगवंत भक्तांबरोबर असे सर्व लिले करता वरताचे कसला माहिती तांगेले घर आणि ऑफिस ಅಂತ ನಂತರ तांनी ऑफिस ಅಂತ ನಂತರ थंय वैकुंठ लोक थंय सर्व भगवंताक दंडवत प्रणाम करून तांका सिस्टमॅटिक तांगली पूजा हॅव टू करताच भगवंत ते सुप्रीम पर्सनॅलिटी आणि भगवंत खंयचे लील करताना तांगले ऑफिसाचे वैकुंठ लोकांचे विष्णू तत्वातून त्यांनी वेगवेगळे प्रकाराचे लीले करताच आणि स्वयं कृष्ण जे अवतार घेतात ताका अवतारी म्हणतात म्हणतात कृष्ण स्वयं येतात ते गोलोकातून डायरेक्ट येतात आणि हे बी चैतन्य महाप्रभू हे कलियुगांत येईल असाची ते स्वयं कृष्ण त्यांनी राधाराणीले भाव घेऊन आईल असाच हंग त्यांनी सांगता असाच कृष्ण लीले सांगून तांका एकदम आनंदाचा अनुभव करता असायचे कसं लागे माहिती त्यांनी उपदेश दिता असायचे त्याचे बरोबर त्यांनी ते कृष्ण लीलेचे आनंदाचे अनुभव पण करता असायचे बरोबर आणि ते सांगताची हे पूर्ण कृष्ण लीलेंतू भक्तींतू हे प्रेम भक्तींतू हे प्रेम खंच्यान येता त्याची शोध कोण ती हे श्रीमती राधाराणी म्हणून सांगताची ते श्रीमती राधाराणी आणि अशी ते भगवंताले लील सांगताना तांका एकदम आनंदाचे अनुभव करता सांगता असायचे आणि ते 10 दिवसांतू त्यांनी हे उट्टूची कशी भक्ताले मनुष्य जन्माचे मेन उद्देश कसलो आणि कशी भक्त म्हळ्यार कोण आणि भक्ताला कशी आम्ही इम्पॉर्टन्स कसले भक्ताला संग करचो आणि हे भक्तीला आता बीज म्हळ्यार कसले कशी आम्ही प्रेमा भक्तीपर्यंत वचत भक्ताले संग करून त्याच्याबद्दल सर्व उपदेश हे 10 दिवसांतू चैतन्य महाप्रभू रूप गोस्वामीक देताचे त्याच्यानंतर त्यांनी वाराणसी कुच्चाक बाहेर सरताची त्यांना रूप गोस्वामी सांगताच की हांव बी तुमगेले बरोबर वाराणसीक येता म्हणून त्यांना चैतन्य महाप्रभू सांगताची म्हाका वृंदावना वचशिले संन्यासी घेतल्यानंतर पण मुगेले हांव येन म्हाका वचच्या दिलना म्हाका तेणी सांगितले की म्हाका तू जगन्नाथपुरीन तू उरका जगन्नाथपुरीन उरल्यार मायापुराच्यान जगन्नाथपुरी रथयात्रेक सर्व भक्त वताची तांणी तुगेले बद्दल म्हाका सांगताले तुगेले विषय सांगताले आणि तू वृंदावन म्हळ्यार हांगच्यान मस्त लांब आसा आणि वृंदावनांतल्यान हांगच्यान कोणी वृंदावना जास्त वचनाची आणि म्हाका तुगेले विषय म्हाका कळना ताजे खातीर तू म्हाका कसले बेजार ना तू संन्यास घेतले बद्दल तू लांब वच नाका मागीर खंयच्या लागीं राव म्हणून सांगताचे ताजे खातीर चैतन्य महाप्रभू जगन्नाथपुरीन तू तांगेले पुरा 18 वर्षांतू 6 वर्ष त्यांनी हे करताची भ्रमण करताची साऊथ इंडिया यात्रा आणि बाकी तांगेले पुरा जीवन जे संन्यास जीवन त्यांनी जगन्नाथपुरींत काढताचे ताजे खातीर तांणी सांगताची हांव म्हाका वृंदावनांत वचून हे उठू लिले स्थळ प्रकट करच्याक साध्य जालना हे काम उठू तुम्ही कर का तू आता वच आणि सनातन गोस्वामी पण तुका मेळटाले बाकी गोस्वामी तुमका सहाय करतले तू आणि तुमका खंय खंयचे भगवंतान लील केल्ले ताजे प्रकट जावच्याक आणि ताजे बद्दल तुमका कळच्याक तर हांव तुमका मदत करता म्हणून चैतन्य महाप्रभू सांगून त्यांनी वाराणसी वतात ताजे पहिले ते बी सांगतात त्यांनी तुम एक संन्यासी कशी त्यांनी व्यवहार कर का ते तुमगेल ते आचरण तुम्ही दाखवून देऊ का म्हणून सांगताच आणि प्रति पण ते चैतन्य महाप्रभूक वृंदावनांत कोणी आयले रे तांकां मेसेज दित आशिल्ले रूप गोस्वामी सनातन गोस्वामी कशी तांणी तांगेले ते जीवन वृंदावनांत व्यतीत करता आसाचे म्हणून तांणी तांगेले मेसेज घेत आशिल्ले तांणी सांगता आशिल्ले इतले तांणी भौतिक संसारांतल्यान निरासक्त जाल्लेले आसाचे की वारी तांणी एक झाडा सकल्याक एक दिवस बसनात तांणी दुसरे दिवस तांणी ते झाडा एकच दिवस बसतात एक झाडाकन भजन करतात आणि दुसरे दिवस तांणी दुसरे झाडाकन वताचे कसल्या का ते झाडाचे बी आसक्त जावच्या ना म्हणून तितले तांगेले हे भौतिक संसारांत तितले तांगेले हे आसा म्हणून निरासक्त जाल्लेले आसाचे आणि चैतन्य महाप्रभू आयकून एकदम खुश जाता आणि अशे तांणी चैतन्य महाप्रभूने दिलेले उपदेश घेऊन रूप गोस्वामी सनातन गोस्वामी वृंदावना वचून पुरा वृंदावनाचे जीर्णोद्धार करताचे आता आम्ही वृंदावना वचून हे सर्व लिहिले केल्ले स्थळ आम्ही पळत असायचे आणि पुरा श्रेय रूप गोस्वामी सनातन गोस्वामी हांका वचका आणि आम्ही चैतन्य महाप्रभूले हेच प्रार्थना करा की आजी चैतन्य गौर पूर्ण आमकां शीची भगवंताला भक्ती करची एक शक्ती प्रदान करो चैतन्य महाप्रभू हरे कृष्ण हरे कृष्ण मस्त धन्यवाद प्रभूजी मस्त संक्षिप्त रीतीने तुम्ही
आमगेले अभिदय आचार्य श्री रूप गोस्वामी ಬಗ್ಗೆ त्यांनी कसन शिक्षा प्राप्त केले श्री चैतन्य महाप्रभू तुला तुम्ही सांगून दिला आमका. आता मी नेक्स्ट टॉपिकाक वचया. आम्ही कशी आता आम्ही पळयले की म्हळ्यार आमगेले रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी आमगेले सारस्वत कम्युनिटी तुलनाचे. सो आमका कितले म्हळ्यार आम्ही कितले आमगेले प्रिविलेज आसा ते आमी पळयता आणि आम्ही मुखार सर मरे तांगेले फुटस्टेप्स आनी तांगेले इन्स्ट्रक्शन्स आम्ही फॉलो करतशी जावका म्हण घेनो आज आमी चैतन्य महाप्रभू लागी मागून घेविता. सो आमगेले नेक्स्ट टॉपिक आता आमी मूव जावया. सो नेक्स्ट टॉपिक आमकां सांगून दिवचे ते सची हर ग्रेस राधिका भाऊ माताजी हांगेले इंट्रोडक्शन हांव दिवका म्हणना पुरो लोक बघसा आणि टायमाचेर आसा. सो त्यांनी आमकां सनातन गोस्वामीक कसन इन्स्ट्रक्शन्स दिले श्री चैतन्य महाप्रभून म्हण सांगून दिवचे ते सची. ओवर टू यू माताजी. हरे कृष्णा. गौर पूर्णिमा महामहोत्सव की जय. निताय गौर प्रेमानंदे. हरी हरी बोल. प्रथम जाऊन प्रवीण प्रभू खूप धन्यवाद. तुम्ही आमका थेट मायापुराचे पंचतत्वाल दर्शन करेले. धन्यवाद. आणि माधव चरण प्रभून कितलं सुरेख जाऊन रूप गोस्वामीक उपदेश दिले म्हणून सांगितलंस. हरी बोल. सक्कड गुरुवर्याल्या चरणारविंदाक वंदन कोरनो तशीच परम पुरुषोत्तम भगवान कृष्णाला चरणारविंदाक वंदन कोरनो उपस्थित असेल सक्कड भक्तवृंदाला आशीर्वाद घेऊन एक दोन उत्तर सांगश तशी प्रयत्न करता. ह्या हे सांगच्याक मगले एक चूरमर योग्यतना दलरीची मगल शुद्धीकरण जावो म्हणून भागवत पुराण कोंकणी टीम हानी म्हाका एक अवकाश दिलेलो आसा. हे चांग दिवसांक तू योग दिलेले एक दोन विषय तांगेल सांगता. हरे कृष्ण. आता हे सेकंड टॉपिका नाव द लॉर्ड इंस्ट्रक्ट सनातन गोस्वामी इन द सायन्स ऑफ एब्सोल्यूट ट्रुथ. म्हळ्यार पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्री कृष्णाले विज्ञानाविषयी सनातन गोस्वामीक चैतन्य महाप्रभू सांगताचे. आणि हे विषयाचे विश्लेषण भक्ती विनोद ठाकूर हांनी अमृत प्रवाह भाष्य हांन सांगितलंस. प्रभुपादान तांगेल भाष्य दुखून हाज पुरा परपोट सांगितलेलंस. चैतन्य चरितामृत बरयलेले कृष्णदास कविराज गोस्वामी. जो तशी सनातन गोस्वामीक कळता की चैतन्य महाप्रभू आयलेले आसाची. रूप गोस्वामी तांके कागद बरयताची की त्यांनी मथुरा आयलेले आसाची म्हणून. हे कळतरी सनातन गोस्वामी कसं करच म्हणून कळना भारी खुश जाता तांकां. तर त्यांनी खंय आसाची जेल आपोवन आसात त्यांनी. आता भायर येवची कशी. त्यांना थंयची जेल किपराक त्यांनी एक रिक्वेस्ट करताची की पळय म्हाका हांग दुखून भायर काड तूं. हे हांग जेला दुखून भायर काडची म्हळ्यार हेची अर्थ कसं न्हय. हे भौतिक संसारा दुखून तूं म्हाका भायर काडल्यार वरीची ताका तुगेल उद्धार जाताले. मगेल मात्र नाही तुगेल वरी उद्धार जाताले. आणि हेच पुराणांत बरोवन आसा म्हूण सांगताचे. कित्याक म्हळ्यार त्या टायमार सनातन गोस्वामी हे एक एम्परर असता कोण नवाब हुसेन शाह तांगेल अंडर एक प्रायम मिनिस्टर आणि एक फायनान्स मिनिस्टर. रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी अशी मिनिस्टर जाऊन तांगेल अंडर कामार असताची. व्हड तरेंगेले एक उपमा असता थंय. आणि थंय पुरा मुसलमान जाणां अंडर तांणी कामार असताची. ताका पुराणा रुपारी एक एक ज्ञान दिवन ता कशी पुणी पटयताची की म्हाका हांग दुखून भायर काडी म्हणून. आणि 5000 स्वर्ण मुद्रिकाय ताका दिताची घे म्हणून. जाल्यार ताका भंय करता कशें भाव सोडचें तुमकां सोडल्यार बेणीच पळय म्हाका नवाब हुसेन शाह म्हाका मृत्यू दंड दितलो म्हणून. तेन्ना सनातन गोस्वामी म्हणटाची तशें भिवू नको तूं. सांग हांव नैसर्गिक कार करच्याक गंगेंत गेल्लो आणि गंगे वतन होळलो सांखळी समीत होण गेलो हांव तशें म्हूण सांग म्हणून. जाल्यार ताका पटना. तेन्ना सनातन गोस्वामी कळटा हो गिसरा म्हाका पटेश ना म्हणून. ताका 5000 सोडून 7000 स्वर्ण मुद्रिकाय ताका दिवन सोडटा. हे मेळतरी ताका खुशी जाता आणि तो सनातन गोस्वामीक सोडून सोडटा. सनातन गोस्वामी खुशेर थंय दुखून धांवता वत्ताची चमकून वच्चाची आणि एक हिल्ली एरिया पटडा म्हणून एक हिल्ली ट्रॅक्ट असता भारी व्हड गुड्ड थंय वचून पावताची. आता त्या कशी पार पडचे भारी कष्ट आसता. थंय एक जमीनदार असता. थंय ताका निवेदन करताची पळय म्हाका रातोरात म्हटलं भाई हांग दुखून म्हाका भायर पडोवका. हे हिली एरिया क्रॉस करचे भारी कष्ट. तुम्ही म्हाका हांग सहकार्य करता म्हणून ते जमीनदारा रिक्वेस्ट करताचे. जमीनदार हुशार असता. ताका गोत्त असता की सनातन गोस्वामीले 7-8 भंगरा मुद्रिकाय आनीके असता म्हणून. तागेल कसं आलोचन असता हे पुरा घेऊन सनातन गोस्वामी मान काढचे म्हणून. तेन्ना तो सांगता जायत हांव पुरा व्यवस्थित करता म्हणून सांगून
त्या कोरनु तांकां एक कसं की अन्न सिजोच्या दिवन एक जाग दिताच. सनातन गोस्वामी लेखताय इतलं उदार कशें भाव म्हणून की त्यामुळे त्यांनी ऍडमिनिस्ट्रेटिव्ह डिप्लोमॅटिक त्यांनी एक व्हड कारोबारात एक नवाब हुसेन शाहले ऍडमिनिस्ट्रेटिव्ह हेड म्हणून जाऊन त्यांनी कारोबार सांभाळलेलो तांकां जनाले मनभावन पुरा गोत आसता आणि भारी चतुर असताची तांकां कळता हो अशी नाही हे केलेलं म्हणून ताका ताबडतोब तागेले वत्ताची आणि सांगताची पळय हे 8 की 7 मगेल भांगरा कॉइन आसा तू हे घे म्हणून ते जमीनदारा दितात आणि सांगताची म्हाका हे व्हडड्ड हे आसता भांगरा गुड्डो ते म्हाका तू क्रॉस करून सोडका म्हणून त्यान ते जमीनदारा भारी खुशी जाता. तागेले सनातन गोस्वामी हे प्रामाणिकता पळोवन तागेले हे गंभीरपूर्वक एक कसं की एक चांग कार्य करच म्हणून पळोवन तो सांगता सनातन गोस्वामी पण बदच मर हांव तुमकां जीवशी मारच म्हणले केले पण तुमगेले हे उदात्त पुरुष हे पळोवन पळय म्हाका हे स्वर्णमुद्रिका नाका हांव तुमकां शीची हे गुड्डो क्रॉस करूच्याक मदत करता म्हणून त्यान सनातन गोस्वामी म्हणताची पळय तू नतलरी मुखार कोणे पुणी हाजी आश दवर न्हू हे भांगरा मुद्रिकाय मगेले आस म्हणून आश दवर न्हू म्हाका मारतलीची ताचे किना तू हे घे आणि म्हाका हे क्रॉस करे म्हणून जावो सनातन गोस्वामीक तांगेले सेवक आसता ईशान म्हणून तांकां घेवन त्यांनी ते गुड्ड क्रॉस करताचे आणि एक जागो हाजीपुरा म्हणून येऊन पावता त्यांनी थंय कोण असता सनातन गोस्वामीले भयणील बामूण श्रीकांत म्हणून तांणी असताची तांणी सांगताची सनातन गोस्वामी की येऊन रावपाची मस्त तुम्ही हे केलेलं ट्रॅव्हलिंग केलेलं असं आता विश्रांती घेयाची हांगा म्हणून तांणी म्हणताचे ना ना म्हाका तू गंगा क्रॉस करून हांव आयकलेलं आस चैतन्य महाप्रभू मथुरा पावयलस म्हाका कशी पुणी कोण थंय पावका तू म्हाका हांग दुखून कशी पुणी कोण थंय वचून पावो का म्हणून हेल्प करका म्हणून श्रीकांता सांगताची जावो श्रीकांतान कसं करता एक चांग वुलन कांबळी म्हणता पण मी पांगुरची कांबळ दिता एक भेट स्वरूपात पांगून घेया आणि तांकां बेस करून थंय तांणी गंगा पार करून पावयताची आणि तांणी खंय वचून पावता सनातन गोस्वामी वाराणसी वचून पावताची. वाराणसी पावतरी तांकां कळता की चैतन्य महाप्रभू थंय आसाची चंद्रशेखर तांगेली घरकड आसाची म्हणून ताका तांकां खुशी जाता आणि तांणी चंद्रशेखर तांगेली घराचे भायरची दारवंदार वचून बेसताची. चंद्रशेखर लेखता कोण भाव मुसलमान मनुष्य खाड दाढी वाडलेलो आणि पुरा अंग वस्त्र पुराचे पिंदील अस कोण भाव एक येऊन बेसला म्हणून ध्यान दिनाची त्याला कडेक चैतन्य महाप्रभू सांगता पळय कोणे आयला की पळय भायर म्हणून त्यांना बाहेर पळे तर चंद्रशेखर म्हणता वय कोणकी एक मोमेडियन कोणकी येऊन बेसला म्हणून चैतन्य महाप्रभू सांगता ताक वग्गी घरा भितर हाडाची म्हणून चैतन्य महाप्रभूक सनातन गोस्वामीक भितर येऊन पळे तरी भारी खुशी जाता आणि चैतन्य महाप्रभू सनातन गोस्वामीक मिठी मारून घेता आलिंगन करता सनातन गोस्वामीले अश्रुधारा वता चैतन्य महाप्रभू पळोवन तांकां खुशी जाता. सनातन गोस्वामी म्हणता हांव दीन हीन पतीत हांव म्हाका तुमी आपोडू म्हाका मिठी मारल मुरे देवा म्हणून हांव भारी अशुद्ध आसा म्हणून चैतन्य महाप्रभू म्हणता हांव मिठेरी तुका मारलेले पटोवन घेतले मागेल शुद्धीकरण जावो म्हणून सनातन गोस्वामी तुगेल शुद्धीकरण जावं म्हणून तांकां प्रितीन आलिंगन करतात आणि सांगताची तुगेल्यान तू भक्ती शक्ती इतलो व्हड की ब्रह्मांडात सगळ जना तू शुद्धी करयत तसंच तुगेल्यान शक्ती आसता म्हणून सनातन गोस्वामी तांणी सांगताची वस्तू तपन मिश्राल घरा वचून राब म्हणून तपन मिश्राल घरा वचून तांणी राबताची तपन मिश्रा तांकां लायक जेवण रंदप करून वाडटा तांणी सांगताची ना म्हाका मागेल चैतन्य महाप्रभून उच्चिष्ट कसं नाही रेमिनंट्स वरला पळय ते हांव ग्रहण करता म्हणून तशी तांगेली कृतज्ञता एक भाव असता. तपन मिश्रा तांकां भारी चंचंद भरचरी पुरो अंगल हांडिता हे घालाची म्हणून तांणी म्हणता ना ना तुगेल पोरणी धोती कसं नाही असलेली त्या म्हाका हांडी हांव त्या घालतलो म्हणून कसं करचें. तपन मिश्रा दिवन सोडता तांगेली पोरणी धोती त्या धोती मेळ कुडले तांणी 2 भाग करून एक अंगवस्त्र आणि एक कौपीन करून घाल सोडताची पण तांगेली एक भावन असता की हांव संन्यासी जाल्ला आणि हे पुरा वस्त्र हे पुरा घालल्यार म्हाका शोभना म्हणून तरी एक श्रीकांतान दिलेलं ते वुलन ब्लँकेट असता कंबळी ते पांगूर भोंवत आसता तांणी चैतन्य महाप्रभूक तांकां पळयल कुडले तांणी कसं की एक नोट करताची. सनातन गोस्वामी कळता हे एक वुलन ब्लँकेट कंबळी पांगुरलेले हांव मधुकरी मागतलो म्हाका शोभा जायना हे संन्यास मागतलो आता हे प्रकुरचन जे म्हणून तो तुरंत ते गंगे तीरेर वता आणि एक मनुष्य तागेले पोरणे कंबळी उंबळता असता तो सांगता हे घे मगेल हे चांग कंबळी तू घे आणि इन एक्सचेंज तागेले ते पोरण पिंदील कंबळी घेवन चैतन्य महाप्रभू एदरावन राबताची. चैतन्य महाप्रभू खुशी जाता की सनातन गोस्वामी आता रेडी जाल्लीची तांणी आता भक्ती प्रचार करच्याक तांगेल्यान तू पुरा गुण
कृतज्ञता सहनशीलता पुरा गुण असं म्हणून तांकां खुशी जाता. सनातन गोस्वामी आता माधवचरण प्रभून सांगील म्हणकेची, सनातन गोस्वामी मरी रूप गोस्वामी म्हणकेची तोंडांत एक त्रीण दवरनु कृतज्ञ रूपारी चैतन्य महाप्रभूले पाय घट्टी दवरनु तांणी निवेदन करताची की देवा हांव पतीत भाग्य ना मगल हंतू एकदम हांव लो क्लास मेंटॅलिटी जना वट हांव संग कोण असेल येदळताना धन संपदा वस्तू वस्तू इकट्ठा करच्यांतू असेलो आत्माक तुम्ही ज्ञान दिव का मगल बध प्रथम जावन हांव कोण म्हणून म्हाका सांगता आणि मगल हे धर्म कसं नाही मनुष्य जन्म आयलेला आहे त्या मग तुम्ही सांगून दिव का आणि हे त्रिताप भोगची कितें हांवें आणि त्या भोगी निमित्त म्हाका कसन जातले ते सांगता तितले मात्र नाही हे तुम्ही सांगिल निमित्त म्हाका कसन ताजे लाभ प्राप्त जातले हे पुरा तुम्ही म्हाका सांगून दिव का म्हणून त्यांनी चैतन्य महाप्रभूक निवेदन करताचे. चैतन्य महाप्रभूक कळता की सनातन गोस्वामी कृष्णाले कृपादृष्टी पावेल असं ताका सांगता म्हणून ना कसने विषय जाल्यार तागेले हे एक कृतज्ञता रूप पळोवन स्ट्रिक्टनेस पळोवन चैतन्य महाप्रभू सांगता जायत हा पूर्ण पुरुषोत्तम भगवान एब्सोल्यूट ट्रुथा विषय तुका सांगता सनातन गोस्वामी म्हणून त्यांनी सांगच्या सुरू करताचे. हे चैतन्य चरितामृतांतू 406 वर्सेस बरयलेले आसा हे टॉपिका वेरीची. चैतन्य महाप्रभू म्हणताची जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्यदास कृष्णेर तटस्थ शक्ती भेदाभेद प्रकाश. तांणी म्हणताची आम्ही पुराची कृष्णाले एक स्पिरिट सोल आणि आमगेल कसं नाही सेवा अर्पण करचे वी आर इटर्नल सर्वंट देवाले म्हणून हे उदाहरण रूप दिवच्याक भेदाभेद तत्व म्हणून कसं नाही म्हणून सांगच्याक तांणी सांगताची सूर्य आणि सूर्यार प्रकाश सूर्य आणि प्रकाश तांत काय अंतर ना कणाकणान ते वचून पावता तर ते कणाकणान सांगेत की हांव सूर्य होड म्हणून ना तांगेलेच हांव तंतू सिमिलॅरिटी वरी आसा आणि डिफरन्स वरी आसा अशी म्हणून सांगून हे भेदाभेद तत्व त्यांनी सनातन गोस्वामी सांगताची. दलरी त्यांनी मुखार सांगताची कृष्ण भुली से जीव अनादि बहिर्मुख अतएव माया तोर दे संसार दुःख. अनादि काल दुखून हे बद्ध जीव संसारांतूची गोथा खातास तंतूची तो पडतास आणि तागेले इटर्नल रिलेशनशिप कसं नसतं ताका कळलेलं ना कृष्णावट संबंध तो कसं करतास कृष्णावटू कॉम्पिटिटर म्हणून राबिल असं कॉपरेटर म्हणून राबिल ना तो हा कॉम्पिटिशन करता म्हणून देवाले रबून हे भौतिक संसारांतू तो गुंतून पडेल असं म्हणून सनातन गोस्वामी सांगतात आणि चैतन्य महाप्रभू मुखार सांगताची साधू शास्त्र कृपा यदि कृष्णामुख होय सई जीव निष्ठारे माया तहेर छाडे. पक्कने हे बद्ध जीवाक कृष्णाल विषय भक्ती विषय ज्ञान प्राप्त जाल्ले साधू संग जाऊन साधू वर्गान आचार्य वर्गान तांगील ज्ञान कृपादृष्टी दाखयले आणि त्यांनी हे पुरं ऐकून शास्त्र वाजून गेल्लीची आणि कृष्ण भावामृतांत आयलीची तर त्यांनी हे भवसागर दाटेत आणि हे मायाचे दुखून बंधना दुखून बाहेर पडेत म्हणून चैतन्य महाप्रभू सांगताची. आणि मुखारी एक भारी चंद विषय संबंध अभिधेय आणि प्रयोजना विषय सांगताची चैतन्य महाप्रभू सनातन गोस्वामी. आम्ही शिक्षाष्टकम प्रेयर्स ऐकत आणि इंट्रोडक्शन आणतो आम्हाला भक्ती माताजी नाम सांगितले असं संबंध अभिधेय प्रयोजन म्हळ्यार कसं नाही एक इझी माते वस्त सांगता जाल्यार संबंध म्हळ्यार एक दोन व्यापारी केदन वट्टू कसं काम करताची तांगेले एक दुसऱ्याला एक संबंध जाता म्हणून दोन व्यापारी वट्ट येतात ताक म्हणचे संबंध. अभिधेय म्हळ्यार आता वट्ट येऊन जातरी त्यांनी तांगेले पुराची रिसोर्सेस इन्वेस्ट करताची दुड्ड की लँड की लेबर की त्यांनी इन्वेस्ट करताची कितली वर्ष ताक म्हणचे अभिधेय. आणि प्रयोजन म्हळ्यार ಸ್ವಲ್ಪ काळ की महिन की वर्ष नंतर की तांकां प्रॉफिट एक लाभ उत्पन्न जाता ताक म्हणचे प्रयोजन म्हणून. अनेक उदाहरण दिलेलं असं की एक चाललो कॉलेज स्कूल पास आउट जाता आणि कॉलेजाक दाखला जाता खंच की मस्त एंट्रन्स टेस्ट पास करून त्या एक कॉलेजा दाखला जाता गेले तेन्ना कसं करता हक्क म्हणचे संबंध तागेले कॉलेजा वट जुडसूचे ताक म्हणचे संबंध. आणि तागेले अभिधेय म्हण कसं नाही 4 की 6 वर्ष त्या कॉलेजा राबून तो मस्त वाजिता मस्त ज्ञान वट करता. आणि प्रयोजन रूपात कसं मिळता एक लायक सर्टिफिकेट मिळता आणि एक चांग व्याप्ती मिळस तशी ताका प्रयोजन जाता. तशी हे एक भौतिक उदाहरण दिलेलं असं झालं. आध्यात्मिक उदाहरण म्हळ्यार कसं नाही संबंध म्हळ्यार आमगेले कृष्णा प्रती आमगेले संबंध जोडसूच्याक हक्क म्हणचे संबंध. आणि अभिधेय म्हळ्यार आम्ही सेवे भक्ती करचे संबंध जर जोडलेले असं तर देवाक आम्ही कसं करेत मुखारी आमगेले डिवोशनल सर्विस प्रॅक्टिस करून आम्ही सेवा भाव तेच वेल्थीएस्ट तेच प्युअर वेल्थ आमगेल खातीर म्हणून सांगितले असं ताक म्हणचे अभिधेय. आणि प्रयोजन म्हळ्यार अल्टिमेट गोल ऑफ लायफ आमगोत असं
देवाल सेवा करून कृष्णा गोलोक वृंदावना वच्चे हे संबंध अभिधेय आणि प्रयोजन हे विषय चैतन्य महाप्रभू तांकां सांगून दिताचे. इतलें मात्र नाही, आता फॉर एक्झाम्पल सांगितलं असतं एक एक स्कूल 5th स्टँडर्डा मात्र शिकयताचे गांवांत आनी आसताली तशी, एक एक स्कूल 10th स्टँडर्डांत शिकयताचे, एक एक स्कूलान तू ग्रॅज्युएशन तना शिकयताचे आणि एक एक स्कूल डॉक्टरेट PhD लेवल स्कूलान तू पुरा एक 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 वर्ग शिकयताचे. तशी चैतन्य महाप्रभून सनातन गोस्वामीक डॉक्टरेट लेवल तनाची हे पुरा वर्सांत तू ज्ञान दिलेलं असतं. कृष्णा विषयी संबंधाविषयी सांगितलं असतं. मुखारीची हे संबंध अभिधेय प्रयोजन विषय सांगताना त्यांनी एक एस्ट्रॉलॉजर सर्वज्ञ विषय एक सांगताची एक उदाहरण रुपार की कशे आमी संबंध देवाल विषयाने जोडसू येतात. एक दारिद्र्य एक मनुष्य एक एस्ट्रॉलॉजर सर्वज्ञ म्हणून एक एस्ट्रॉलॉजर असता गेले वचून पावत खंय मागेल हा भारी दुर्बळ कसं करचे हा केदनेची दुखी असता कशी हा मागेल्या प्रगती जावेत म्हणून त्या सर्वज्ञाने गीत खंय एस्ट्रॉलॉजर जातक पळयतात तो त्यांना सांगत खंय अयो तू गोत नाव आहे तुगेल न्हू मस्त धनीची तगले मस्त धन संपदा असता ट्रेजरस ओढ जाल्यार ताण खंयचीच ताका हे कोण दवरला पूर्ण दवरला ताण मरताना कोणाक सांगनी ताका खंय पूर्ण दवरला म्हणून आता तू सद्दूच काम तू गेले ताण 4 दिशेन तू पूर्ण दवरला गोतस्वे तू सद्दू काताय म्हणून खंयची दिशा तोगू एक दक्षिण दिशा म्हणून आसत थंय सदूच्या गेल्यार पळय कितले सुद्दाल्यार तू थंय मेळच ना कित्याक म्हळ्यार थंय कर्मकांड डिजन भरून पडलीची म्हळ्यार भक्ती करची की ना कर्मकांड डिजन आसत थंय आणि तू पकणे पश्चिम दिशेर गेल्यार थंय भूत गण आदी पुरातनी म्हळ्यार एक ज्ञान कांडा विशय जेन्ना तांणी सांगिल्ले आसत भक्ती दिन आसतना जाल्यार वेगवेगळे प्रकार देवा वस्त कशी लीन जावचे त्या विशय सांगता तुका ताका थंय तुगेलें धन तुका मेळच ना आणि वयर उत्तर दिशेर थंय तरी पुरा जन तपस्वी योगी जन बसिल्ले आसात तांणी आनीकय भयंकर काळ सर्पा म्हणके तांणी थंय वचून तू तुगेले ट्रेजर हंट केल्यार पळय थंय मेळच ना जाल्यार पूर्व दिकेन म्हळ्यार गौरांग महाप्रभू खंय आसाची पूर्व दिकेनाची म्हळ्यार सांगिल्लें आसा दक्षिणांत तू फुडें कर्मकांडी जन आशिल्लीची आणि ईस्टान तू वेस्टान तू पश्चिमांत फुडें ज्ञान कांडी आशिल्लीची जाल्यार पूर्व दिकेन तू गेल्यार तू मस्त खंडू का म्हणणार चिक्केच पळय हातान धुळी फापुडा पुरो थंय तुका ते व्हड धन संपदा मेळटले कसं मेळटलें धन संपदा रुपारी भक्ती मेळटली थंय ताका थंय सोदून वच म्हणून अशी चैतन्य महाप्रभून सनातन गोस्वामीक हे एक पॅराबल दिवन संबंध अभिधेय आणि प्रयोजना विषयी सांगून दिले. आणि अशी सांगले मुखार सनातन गोस्वामीक की मांसाहारी असणारी मनुष्य कसनेची पतीत जावन चांडाल असणारीच पळय केदेन तो कृष्णार भक्ती करून सेवे भाव अर्पण करते की शुद्ध भक्तीनं अनलाइड डिवोशन सर्विस दिते की तगलवरी शुद्धीकरण जावचे मस्त चान्सेस असता तो शुद्धी जाता म्हणून ताका खंयचे जन येवन हांव तू भागवीस येत म्हणून चैतन्य महाप्रभू सांगताची. आणि मुखार सांगताची 142 वर्सारी की आमगेले ध्येय कसं नाही दुड्ड वट करची की मटेरियल रिच जावची की आमगेल ध्येय की माया बंधना दुखून मुक्त जावचे आमगेल ध्येय कसं म्हळ्यार ऍज वी आर सिच्युएटेड इन दिस लाईफ आम्ही भक्ती सेवा अर्पण करून गंभीर पूर्वक सरळ रूपारी देवाल नामस्मरण करून देवाक सेवा अर्पण करचे आणि दिव्य आनंद पावचे हेच आमगेल ध्येय आयुष्याचे म्हणून चैतन्य महाप्रभू सांगून दिता सनातन गोस्वामीक. ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिर आदिर गोविंद सर्व कारण कारणम तो कृष्ण सर्व कारण असं म्हणून सांगून दिताची. मुखारी विषय भारी गूढ एकदम गंभीर विशिष्ट जाऊन वता कृष्णाले विंग डिफरंट 3 विशिष्ट जाऊन असेल फॉर्म चैतन्य महाप्रभू सनातन गोस्वामी सांगताची की सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हे 3 हंतू विभाजित जाऊन असाची स्वयं रूप तदेकात्म रूप आणि आवेश रूप. स्वयं रूप म्हळ्यार कोण देव कृष्णूची वृंदावनांत गोपाल गाये ओटू कोळल वजित असेल त्या ओरिजिनल रूप देवाले म्हणून आणि तदेकात्म रूप म्हळ्यार कसं नाही तंतुई 3-4 विभाजन त्यांनी सांगताची. अशी सांगून प्रभाव वैभव स्वयंप्रकाश अशी विंगड देवालय रूप कृष्णाले त्यांनी सांगताची. 199 आणि 200 वर्सांतू सक्कड मासांतू एक आधिपती जावन विष्णू देव कृष्ण महाविष्णूंतू जावन तत्व प्रिडॉमिनेटिंग डिटीस त्यांनी सांगताची की कशे फाल्गुन मासांतू गोविंद देव आधिपती देव जावन असत कृष्ण चैत्र आत्मकार चैत्र मासांतू विष्णू आधिपती देव म्हणून असत मधुसूदन हो वैशाखाचो आणि कार्तिक मासा सकळांक होतस दामोदर अशी 12 मासांतू 12 देव
विष्णू तत्व जावन असेल, कृष्णूची कशी आधिपती जावन असतं तांतू आम्ही पूज करताची म्हणून तांणी सांगताची. संध्यावंदन करताना आता आम्ही सारस्वत आमकां गोत्तस, संध्यावंदन करताना 12 जाग्यार आम्ही संध्यावंदन तिलक लायताची. तांतू आम्ही कोण कोण खंयची खंयची अधोक्षद उपेंद्र कृष्ण केशव नारायण पूरा आम्ही देवाला नाव करताची. ते कितले श्रेष्ठ असतं. त्या दिकर आम्ही त्याची एक आमगेल्या अंगाक अवयक प्रोटेक्शन करी आमी सक्कड आमगेले हे एज अ बॉडी एज अ होल कृष्णाक आम्ही डिवोशनल सर्व्हिस दिवपाक म्हणून एक्चुअली आम्ही एक हे संध्यावंदन करताची म्हणून सांगितलं असं. आमकां एक 2-4 क्लास फुडें रत्नभूषण प्रभुजीन सांगितलं असेल की सुधींद्र स्वामीन केन्नाय सांगचे काही कोणा मेळ्ळारी संध्यावंदन करत रे तू म्हणून निमगिता खंय. आत्ता बदल कळता संध्यावंदन करचे अर्थ कसा म्हळ्यार कृष्णा नाव गुणगान करचे आम्ही आणि काय ना कृष्णाक वंदन करून लिटरली इट इज ग्लोरिफिकेशन ऑफ लॉर्ड कृष्णा म्हणून हे विषयी चैतन्य महाप्रभू तांणी सांगून दिता छंतू. आणि कृष्ण लोक हे तीनांत विभाजित जावन आसा, गोकुल मथुरा आणि द्वारका म्हणून. प्रयाग गोकुलांतू कृष्णूची आसा, मथुरांतू तो केशव म्हणून प्रख्यात आसा आणि द्वारकांतू आणि जगन्नाथपुरींतू लॉर्ड पुरुषोत्तम जगन्नाथ म्हणून आसा. प्रयागांतू देव तो बिंदू सागर बिंदू माधव म्हणून आसा. विष्णुकांची म्हळ्यार सावथांतू देव विष्णू म्हणूची प्रख्यात जावन आसा आणि मायापुरांतू गौरहरी हरी म्हणून प्रख्यात जावन आसा म्हणून चैतन्य महाप्रभू सांगताची. आणि मुखार श्लोकांत पुरत तांणी एक 7-9 द्वीप खंडा विषय मस्त जंबूद्वीप आणि गोमेधा पलस कंसा पुष्करा अशी मस्त द्वीपा विषय कृष्ण देव खंच द्वीपेर खंच हे असतं म्हणून तांणी पुरा ताजे विश्लेषण दिताची. आणि मुखारचे वर्सांत पुरा देवाले गुण अवतार लीला अवतार युग अवतार सत्यावेश अवतार हे पुरा अवतारा विषयी कृष्णाले तांणी तांकां ज्ञान दिताची. आणि सांगताची की हे पुरा अवतार पळय आमी माते वच परे ना आम्ही ते काउंट करून बसचे जायना. अनेक असंख्या रुपार देवान अवतारान घेतिल्ले आसा. हे तर अशी की पकने एक चंद्र पळोवका जाल्यार चेडो कसं म्हणटाची बरे तुक चंद्र पळोवका हांवें झाडां मागशी निपला पळय तो चंद्र पळय झाडार पळय मागशी पळय ते रुखाचे ब्रांचेस आसता ताचे मागशीच पळय चंद्र म्हणून सांगता खंय. वय चंद्र थंय आसता बदाची रुखा मागशी निपला हांवें तर रुखा मागशी आमकां दिसता आतां आमी पळयल्यार अशें दिसता चंद्र आसा म्हणून. ते चंद्र कितलो दूर आसा आमगेले मात्ते कॅल्क्युलेशन करचें ना तितलो दूर आसा. तशी चैतन्य महाप्रभू सांगताची कृष्णाले अवतार गुण रूप लीला हे आमगेले माते वच तशी ना पार असते जाल्यार त्यांनी एक सान रुपार तांकां अर्थ करता तशी सांगून दिताची. मुखारचे वर्स सांगतू कर्णोदक्षाय विष्णू म्हळ्यार महाविष्णूची कर्णोदक्षाय विष्णू गर्भोदक्षाय विष्णू आणि शिरोदक्षाय विष्णू हे पुरा हाजी विषय तांकां सांगून दिताची. ब्रह्मा विष्णू महेश्वर ईश्वराल कसं ने एक महाविष्णू दुखून आलेले रुद्र आणि विष्णू. आता मी शिवरात्री विषय ऐकलेले असं की रुद्राल कसं महत्व असं म्हणून रुद्र शक्ती विषय त्यांनी सांगून दिताची. 14 मन्वंतरा विषय त्यांनी सांगून दिताची. सत्ययुग त्रेतायुगांतू द्वापर युग आणि कलियुगाचे विषय सांगताची. आता पयरच्यांतू आम्ही लेक्चर स्टार्ट करताना अपर्णा माताजीन सांगितलं असेल की सत्ययुगांतू कृष्ण सत्ययुगांतूची देवाल वर्ण एक कांती असता धवेची शुभ्र श्वेत कांती जावन असता आणि त्या रुपार त्या टायमार त्यांनी कसं करताची सकट जन रिलिजियस असताची आणि त्यांनी मेडिटेशन करताची म्हणून. आणि सत्ययुगांतर त्रेतायुगांतू देवाल वर्ण कसं नसता तांबड कलराचे म्हणून आणि त्यांना यज्ञ याग करून देवाक त्यांनी खुश पावताची. आणि द्वापर युगांतू देवाल वर्ण असता देवाल कांती असता श्यामल एक रेड कलराचे एक ब्लॅक कलराचे. त्या वर्णांतू आम्ही कसं करताच त्या द्वापर युगांतू आम्ही देवाला लोटस फिटाक म्हळ्यार देवा वर्शिप करतात टेम्पल वर्शिप तांतू प्रख्यात जावन असता म्हणून. जाल्यार हे कलियुगांतू देव येल्लो वर्ण म्हळ्यार गौरांग महाप्रभूची एक श्यामल वर्ण घेऊन तांगेले अवतरण जाल्लेले आसा. आणि ह्या युगाचे एक ऑक्युपेशनल ड्युटी पुरा युगांत तुम्ही एक ऑक्युपेशनल ड्युटी पळोवन आसच्या पुरो. एखादू मेडिटेशन आसले एखादू वर्शिप करचे एखादू यज्ञ याग करचे जाल्यार हे कलियुगांतू खाली केवल गंभीरपूर्वक आम्ही हरे कृष्णा महामंत्र हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे हे नित्य रूपारी संख्यापूर्वक जावन गंभीर रूपारी आम्ही सरलतेरी हे केल्यारी आमकां देवाल धामा वच मात्र देवाल सेवे भक्तींतू भक्ता सेवेंतू आम्ही भाग घेवन आमगे जीवन सार्थक करून घेवत म्हणून हे सांगताच त्यांनी. मुखारी वेदव्यास श्रील वेदव्यास महामुनीन भागवतम रचन केलताना कशी प्रथमाची श्लोकांतू कृष्णालय महिम वर्णन केलेलं असं त्या त्यांनी सांगताची.
आणि मस्त उल्लेख दिलेला असतो चैतन्य महाप्रभून की कशी भक्तिरसाम हंतु ब्रह्मसंहितांतु 5.33 श्लोक येतात अद्वैतमच्युतमनादिमनन्तरूपम् आद्यं पुराण पुरुषं नवयौवनं च वेदेश दुर्लभं मधुर्लभम् आत्मभक्तो गोविंदमाधिपुरुषं तमहं भजामि. गोविंद आदिपुरुष असं अद्वैत अच्युत म्हणून जाऊन तो नवयौवन असं म्हणून सांगितलंस. म्हळ्यार हंत मुखार चैतन्य महाप्रभू कृष्णा कशी मोस्ट परफेक्ट असं तागेले एक बाल लीला एक पौगंड किशोर लीला तर मात्र तागेले असतं. त्याच्यानंतर तो नवयौवन असं म्हणून कृष्णाला गुणगान महिमा हे पुरा विषय इटर्नल पास्ट टाइम्स कृष्ण कशी आता वृंदावना मात्र नाही अनेक ब्रह्मांड तागेले सायमल्टेनियसली तागेले देवाले लीला चलता असं म्हणून हे एक गूढ विषय सनातन गोस्वामीक त्यांनी सांगून दिताचे. सनातन गोस्वामीक खुशी जाता की इतलो पुरा विषय सांगून दिलाय इतलं पुरा इन्स्ट्रक्शन चैतन्य महाप्रभून सांगितलंय म्हणून. आता आमगेले माधवचरण प्रभून कशी रूप गोस्वामी सांगून दिले उपदेश तशीच सनातन गोस्वामीक चैतन्य महाप्रभून हे उपदेश दिले. आणि इकडे एक वृंदावना वचन पुरा देवस्थान जीर्णोद्धार कोरनु भक्ती प्रचार कोरका म्हणता की एक महान एक उपदेश दिलेला असतो. आईचे भारी एक होड पर्व गौडेस वैष्णव संप्रदायांक गौर महागौर पौर्णिमा आजी आम्ही खई इस्कॉन देवस्थान असते पळयत खई संजवाळ अभिषेक जत्ता असता गौर कथा जत्ता असता गौर भजन जत्ता असता. हे जत्तर लेक्चर तुमका टाइम मिळाली हे पुरा अभिषेक मायापुराज की चौपाटीच की बा खई जाय थे अहमदाबाद की ऑल ओव्हर द वर्ल्ड हे अभिषेक जत्ता असता हे पळोवन तुम्ही लाभ घेवेत. आणि आईच दिवस जाल तितले संकीर्तन कोरनु नाम स्मरण करून देवाले हरे कृष्ण महामंत्र जप करून देवाक आम्ही खुश करेत. गौरांग महाप्रभूले चरणारविंदाक हे वंदन करेत. हरे कृष्ण कसं चूकी जालेले असला त्रुटी जावनू असतले म्हाका क्षम कोरका. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मस्त धन्यवाद माताजी. आमगेले संबंध आचार्य श्री सनातन गोस्वामी कसं इन्स्ट्रक्शन्स दिले श्री चैतन्य महाप्रभून आणि कशी आमगेल भक्ती आम्ही ओळखून घेत आणि ह्या कलियुगांत हरिनाम संकीर्तन करून आम्ही भक्ती पावून घेत म्हणून तुम्ही मस्त चंदकन एक्सप्लेन केले. आता मी मुखार नेक्स्ट टॉपिक वचा आमगेले नेक्स्ट टॉपिक गौर पौर्णिमा महोत्सवाचे की श्री चैतन्य महाप्रभू जगन्नाथ रथ यात्रांतू कशी तांगे लील चलता म्हणून आमका सांगून दिचे ते सची हरग्रेस मथुरा माता देवकी माताजी आणि मस्त सिनियर डिवोटी आणि आमका माताजी तुमका स्वागत असा. हरे कृष्ण महामंत्र सांगून आम्ही माताजी स्वागत करूया. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. माताजी ओव्हर टू यू. हरे कृष्ण. ऐकत नव्हे प्रभूजी वय माताजी. हरे कृष्ण. मी गेले गुरु महाराज जयप्रताप महाराज चरणारविंदाक नमस्कार करून अंगाशील सकड वैष्णवा नमस्कार करून म्हाका दिलेले आज टॉपिका विषय थोडे विषय हांव उलोवचा प्रयत्न करता. हांव आतां आमगेले हांगा गुडगांवांतू 45 सेक्टर इस्कॉन देवस्थाना वचून अभिषेक पळोवन आयली. ते थंयची आनंद पळोवन तुमकांय थोडे आनंद ताजे दिवया म्हणून लेखता आसा. सो सक्कड देवन हात वयर करून आम्ही 3 पता गौरांग म्हळ्यार आमी इतले होडान म्हणटा की आमगेले ते आवाज हे आध्यात्मिक लोका पावका म्हळ्यार आध्यात्मिक आकाश दांटून पावका. तशी आमी सक्कड 3 पंथा गौरांग म्हणया सक्कड हात वयर कराती. गौरांगा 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 गौरंग महाप्रभु की जय. सो गौरांग महाप्रभु जगन्नाथ रथ यात्रा कशी नर्तन केलेले म्हणाले हांव आतां एक 10-15 मिनिट भितर एक्सप्लेन फिनिश करता. कृष्णराज कविराज गोस्वामी सांगता असं सजियत कृष्ण चैतन्य श्रीरथाके नर्तनय येनासि जगतां चित्रं जगन्नाथो अपि विस्मिता. जगन्नाथ रथा मुखारी नृत्य करता आशिल्लो पूर्ण पुरुषोत्तम भगवान चैतन्य महाप्रभू जय जय हो. तागेल नृत्य पळोवन पूर सक्कड ब्रह्मांड
आश्चर्य जाता आशिल की ते नृत्य पळोवन स्वयं भगवान जगन्नाथूची त्या नृत्य पळोवन विस्मित जाता आश्चर्य जाता आशिल की तसल नृत्य चैतन्य महाप्रभू करता. सो रथयात्रे तीसू सकड चैतन्य महाप्रभू सकाळी उठायची न्हाता ती पुरा वगी ते देवस्थानाला वताची ते जगन्नाथाक एक उक्कोण हाडची म्हळ्यार तितले सुलभ ना मस्त जड जगन्नाथाक हाडची मस्त बल आशिल्ले हस्ती तितले बल आशिल्ले दायित म्हणून आसताची तांणी घेवन येताची जगन्नाथाक सिंहासन म्हळ्यार देवस्थाना दखून रथार बसकार येताची रथार बसकार येता. मागीर चैतन्य महाप्रभू तांगेल पुरा तांगेल निज संगती म्हळ्यार अद्वैत आचार्य नित्यानंद प्रभू तांक पुरा सकड रथयात्रेक ग्रुप करता म्हळ्यार 4 ग्रुप करता प्रति 4 ग्रुपांतू 2 मृदंग वाजतल आसताची. मागीर सहायक गायक आसताची मागीर सहायक गायक वट्टू मागीर नृत्य करतली सकड आसताची. तांतू मेन गायक कोण म्हळ्यार स्वरूप दामोदर, श्रीवास ठाकूर, मुकुंद, गोविंद घोष तांणी प्रमुख गायक. मागीर तांक सहाय्य करतले तांणी रिपीट सांगिले वापस रिपीट करतले विंगड गायक आसताचे. मागीर नृत्य करतला तू नित्यानंद प्रभू, अद्वैत आचार्य, हरिदास ठाकूर आणि वक्रेश्वर पंडित हांणी मेन नृत्य करतले भारी लायक नृत्य करतली. मागीर हे 4 ग्रुप नंतर कुलीन ग्रामचे एक ग्रुप, मागीर शांतपूर ग्राम भक्ताल एक ग्रुप, मागीर खंड ग्रामाचे एक तांगेल भक्ताल ग्रुप. टोटल 7 ग्रुप देवालय रथा येद्र नृत्य करता संकीर्तन करून नृत्य करचे. हांग इतले संकीर्तन जाता की संकीर्तन शब्द विंगड खंयचे बी आयकना के तितले व्हडान संकीर्तन जाता के. तेन्ना चैतन्य महाप्रभू कसं करता तागेले योग शक्ती प्रदर्शन करता. योग शक्ती प्रदर्शन म्हळ्यार तो प्रत्येक ग्रुपांत आसता. आमी हे आयकल्यांची कृष्ण कशी तागेले 16,108 तागेले बायलाल वट्टू एक वेळारी आसताशिल्लो म्हळ्यार तो तितले विस्तार करून घेतलो. तशीच चैतन्य प्रभू योग शक्ती प्रदर्शन करता म्हळ्यार पुरा 8 ग्रुपांतू तो आसता चैतन्य महाप्रभू. हे सगळ्यांक दिसना कोण तागेले शुद्ध नित्य भक्त पळय तांक मात हे दिसता की चैतन्य महाप्रभू प्रत्येक ग्रुपांतू नृत्य करता आसता. केलो पत्ता चैतन्य महाप्रभू स्वतःची गायन करून नृत्य करता. अशी नृत्य करता की एत्तर उड्डून अशी नृत्य करता के. तेन्ना मागीर चैतन्य महाप्रभू जगन्नाथाक तोंड करून सांगता नमो ब्रह्मणे देवाय गोब्राह्मणिताय च जगदिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. मागीर श्लोक विष्णु पुराणांत श्लोक सांगता जयति जयति देवो देवकी नंदनोऽसौ जयति कृष्णो वृष्णिवंश प्रदीपः जयति जयति मेघ श्यामलः कोमलांगो जयति पृथ्वी भारनाशो मुकुंदः. म्हणून तशी जगन्नाथाक प्रार्थना कोचे श्लोक म्हणून नृत्य करता. तेन्ना चैतन्य महाप्रभू अशी की एक मोड गुडू घेत पळय गुडगू तशी शब्दान तित जोर गर्जन करके गर्जन करून चक्रा मणकेची घून एत्तर उड्डून नृत्य करके. अशी दिसते की तागेले नृत्य एक उज्ज कशी गिरी घुमता तशी दिसते की त्या नमुने नृत्य करके. तो चैतन्य आपण नृत्य करताची एक म्हणता भुईची वैरी पाय दवरता अशी जात की भुईची पर्वत समुद्र पुरा हल्ला म्हणके तशी जात के. तशी तसल नृत्य करून एक म्हणता भुईची वैर पाय दवरता तशी जात के. या महाप्रभू नृत्य करताना तागेले शरीर दखून एक म्हणता सक्कट दिव्य लक्षण दिसत के. एक दिव्य लक्षण म्हळ्यार एक म्हणता तो घट्टी रुखा म्हणके घट्टी जात आशिल के. एक म्हणता तागेले आमगा दखून रोम म्हळ्यार
कांट कांटो येतके तशी जात आशिल्के तेन्ना एका पंथा तागेले शरिरा दाखून संतोष आणि दैन म्हळ्यार दीन भाव ह्या सकड लक्षण दिसता आशिल्के एका पंथ कसं जाता चैतन्य महाप्रभू बॅलन्स चुकून पडत आशिल्के पडताना तो भुंयची वेरी हेकड तेकडे लोळटा आसता आशिल्के तेन्ना अशें दिसता आशिल्लें की एक सुवर्ण म्हळ्यार भांगरा पर्व तूं लोळटा तशी दिसता आशिल्के तशी करता आशिल्ले चैतन्य महाप्रभू तेन्ना नित्यानंद प्रभू आणि तांगेले दोन्ही हात दोन चैतन्य महाप्रभू का धरू प्रयत्न करता आशिल्ले की अद्वैताचार्य जोर हरी हरी बोल हरी बोल हरी बोल म्हणून म्हणता आशिल्ले की जन हे चैतन्य महाप्रभू रक्षण करू का ताका तिनी सर्कल करून रक्षण दिता म्हळ्यार जन तागे आंगार पण अशें ताका कसले डिस्टर्ब करून ताका पेटू जावचो नज म्हणून तशी जगन्नाथ नृत्य म्हणून स्वतःची चैतन्य महाप्रभू नृत्य म्हणून जगन्नाथाची भारी खुशी जतके तो तागेले जगन्नाथाक दोळ्या ह्या पातीना गोतस तुमका तो पळोवन रथ रप्त आशिल्के जगन्नाथ चैतन्य महाप्रभू नृत्य पळोवन रप्त आशिल्के मागीर सुभद्रा आणि बलराम तांणी पुरा हसता आशिल्ले हे चैतन्य महाप्रभू नृत्य पळोवन मागीर एका पंथ हे चैतन्य महाप्रभूले शरीरा दाखून नृत्य करता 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 तागेले 8 प्रकाराचे सात्विक भाव प्रकट जातके म्हळ्यार हा सुरेख सांगला म्हणजे आंगा दाखून कांटो येवचे ते एक सात्विक भाव ते कांटो दिसता आशिल्के मेरे दांत कट चपत आशिल्के ते चापतन अशें दिसता की खंय दांत कुडकी जावन पडची त्या नमने कटकट शब्द ऐकत आशिल्के आणि तागेले शरिरा दाखून हुम्मे ಒಟ್ಟು रगत भायर येवची तशें दिसता आशिल्के तशे नमन्याचे हे सात्विक भाव येत आशिल्ले नेक्स्ट तागेले दोळ्या दाखून पिचकारी म्हणजे उद्दा भायर येत आशिल्के तेन्ना लागीं आशिल्ले पुरा जनाला आंगाले वली जात आशिल्ले तशी नमने दोळ्या दाखून अश्रुधार येत आशिल्के मागीर तागेले शरीर गोरोची गौरांग कलर गौरांग म्हळ्यार गोरोची त्या कलर चेंज जावन गुलाबी कलर चेंज जातके मागीर तागेले देह अशें दिसता की एक आमी मोगार आसना गुलाबी मल्लिगे गुलाबी मोगार फुलाचे म्हणजे तशी दिसता आशिल्के तागेले आंगा मागीर एका पंथा तागेले शरीर एक रुक्का म्हणजे घट्टी जात आशिल्के ताका हल्लोच जायना आशिल्के तशी जात आशिल्के तागेले मागीर भुंयचेर पडतना तागेले श्वास राबून वता आशिल्के श्वास राबून वतना अशी भक्तजन भिता आशिल्के तागे प्राणवायू क्षीण म्हळ्यार स्लोली वचशी तशी दिसता आशिल्के दोळ्या दाखून उद्दाक आनी नांका दाखून उद्दा येता आशिल्के तोंडा दाखून फेण येता आशिल्के अशें दिसता आशिल्के ते फेण येवचे पळयतना चंद्राले दाखून एक अमृत धारे आयला म्हणजे तशी फेण तोंडा दाखून येता आशिल्के असल सकड तागेले एक पंथा हे अष्टविकार सात्विक भाव तागेले आंगा दाखून नृत्य करता भाव वेश दाखून चैतन्य महाप्रभूला येतके मागीर थोडे समय नंतर हे असल नृत्य कोण तरी चैतन्य महाप्रभू प्रेम भाव ಅಂತ येता हे प्रेम भाव कसले म्हळ्यार हे रथयात्रे कसं म्हळ्यार जगन्नाथ पुरी ते ऐश्वर्य धाम म्हळ्यार द्वारका दुखून तो जगन्नाथ गुंडीचा मंदिर म्हळ्यार ते वृंदावनाक वचचे हे हातू काणी एक आसा कसं म्हळ्यार कुरुक्षेत्र युद्धा वेळार हे सकड वृंदावना दुखून गोपीजन येवन कृष्णा मेळू येताचे तांणी मस्त विलाप करताचे कृष्णा तू आमकां विसरले तू नाशी आमी कशी जीवित आसचे अशें म्हणून तांणी विलाप करताचे तेची चैतन्य स्वरूप दामोदर तसलेची गीत श्लोक पुरा सांगतना चैतन्य महाप्रभू ऍक्टिंग करता तुमकां गोतूस चैतन्य महाप्रभू राधाराणी भावान तू जगन्नाथाक केन्नाय प्रार्थना करता तशीच चैतन्य जगन्नाथाला की
चैतन्य महाप्रभू सांगता तू खंय गेलो, तू म्हाका सोड खंयचे बोलो, तू नाशे आमी वांचे जतवे अशी म्हणून ते प्रलाप करता. हे प्रलाप म्हळ्यार स्वरूप दामोदर तसले श्लोक सांगता, तशी चैतन्य महाप्रभू ऍक्ट करून रडता. म्हाका सोड खंय गेलो तू नाशे वांचना अशें तेन्ना आमकां विसरून गेलो तू यशोदा मैयाक विसरून गेलवे, सकणांक गेलो गोप जनाक तू विसरून गेलवे, तू आमकां सोड कशी तू ते द्वारका राबता अशें म्हणून सकट प्रलाप करता. तशीच ते जाता मागीर तांणी एक हांगा एक पार्क उद्यानवन थंय पावताची. थंय मागीर जगन्नाथाक हें जाता, नैवेद्य जावन प्रसाद वितरण जाता. तशी जगन्नाथ रथ यात्रा एंड जाता. तसं हांव तिका मस्त विवरण दिनी, ऑलरेडी टाइम जाले. सो तसे गौरांग प्रभू जगन्नाथ रथा यात्रा मुखारी जगन्नाथ रथा मुखारी त्या नमुने भाव विभोर जावन रथी कोण लास्टाक आमकां दाखयता आमी कशी रथा. आमी सकट तेरू आयकला, आमगे पुरा कारकळ तेरू कोड्याल तेरू मुलकी सकट पुरा उळ्ळा तेरू खंयची सकट तेरू पुरा आमकां गोतस जाल्यार ते रथाचे रथ यात्रे महिमा आमकां चैतन्य महाप्रभून सांगिल्ले. ते देव कसो लाग रथार येता म्हळ्यार कोण चर म्हळ्यार चोलू जायनाशिल्ले मरग पशु पक्षी कोणाक देवाक भेट घेवचे जायना, तसले जनाक दर्शन दिवच्याक देव रथार येवचे. आणि ते देवान रथार बसवीस येता, रथा चक्र दोन जेवो, रथाचे राज्य जेवो प्रत्येक पवित्र जाता. त्या खातीर ते रथाक नमस्कार घालचे, ते तांचे राज्य की नमस्कार करचे. त्या देवाले दृष्टी आमगेर वयर पडता, देव आमकां पळोवचे भायर येता. म्हळ्यार हे रथ यात्राचे महत्व चैतन्य महाप्रभून आमकां शिकून दिलें. सो हांगाचे हांव एंड करता आसा. गौरांग महाप्रभू की जय, गौर पूर्णिमा की जय, हरि बोल. श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल. हरे कृष्णा. हरे कृष्णा प्रभू. मस्त धन्यवाद माताजी, तुम्ही मस्त चंद करून आमकां श्री जगन्नाथ रथ यात्रांत कशी चैतन्य महाप्रभू भाव विभोर जावन तांणी नृत्य करताची. आणि आज पासून आम्ही पळोव येता की जगन्नाथ रथ यात्रांत कितले मस्त लाख गटल्यान जन येवन आमगेले चैतन्य महाप्रभूला अनुयायी पुरे लोक येवन आम्ही महाराजान वरे पळयला आसा, आमी व्हिडिओन तांणी पळयला आसा की महाराज वरे येवन तांगेले मुखार डान्स करचे आसा. आणि तशीच आमगेले इस्कॉन संस्थापकाचार्य श्रील प्रभुपादजी मर्सीन जगन्नाथ पुरीन मात्र नाही इडी विश्वांतूची आमगेले जगन्नाथ रथ यात्रा जावचे साध्य आसा. आणि प्रभुपादजीन कशी जगन्नाथाक तागेल पुरी तुलन पुरी इडी विश्वाक आनी आमी कुटू लोकांक लागीं येवं तशें आमी बरे कॉमन पर्सनाक बरे रथ यात्रांत भाग घेवच्याक आमकां एक अवकाश करून दिलो आसा. सो मस्त आमी आभारी जावन उरता आशिल्लो प्रभुपादजीक. आणि आयच्या सेशनांत तिन्ना आमगेले वरिष्ठ जावन आशिल्ले भागवत पुराण कोंकणीचे वरिष्ठ वैष्णव लोकांना आमकां जी श्री रूप गोस्वामी श्री सनातन गोस्वामी पास्ट आमचा आणि जगन्नाथ रथ यात्रांत श्री चैतन्य महाप्रभू महिमा कशी आशिल्ले म्हणून आज आमकां शिकून दिले. सो मस्त मस्त धन्यवाद तिन्ना वरिष्ठ वैष्णवांक आजी. हिज ग्रेस माधव चरण प्रभुजी, हर ग्रेस राधिका भाव माताजी आणि मथुरा माताजी मस्त आभारी आसाचे. आमी भागवत पुराण कोंकण टिमाक वरे आमी मस्त आभारी आसाचे. हिज ग्रेस मुरलीधर चरण प्रभू आणि हिज ग्रेस राधाकुंड प्रभुजी आणि आमकां अवकाश दिले की आमी आज आमी आयकता आशिल्ले की उत्सव कसल्याक म्हणटा की म्हळ्यार भक्तिरसामृत स्वामी महाराज सांगता आशिल्ले की ती खंय भक्ती लोक येवन घेवन देवाल बगे उलयताचे आनी तांगेले बगे डिस्कस करताची तेन्ना त्याची एक व्हड उत्सव जातकी. सो आज आमच्या उत्सवांत वट्टू लोकांन तुम्ही वट्टू लोकांनी पार्टिसिपेट केला आसा ताका वरे मस्त मस्त धन्यवाद. आणि भागवत पुराण कोंकण टिमाक वरे मस्त मस्त धन्यवाद. एक दोन अनाउन्समेंट आसात ते आमकां एक 2 मिनिट घेतात, त्यानंतर आम्ही हे सेशनाक विराम दिवया. आमकां फाल्याक आमगेले एक वरिष्ठ जावन आशिल्ले चौपाटी टेम्पलाचे इवन मटेरियली आणि स्पिरिच्युअली आणि मस्त वरिष्ठ जावन आसाची हिज ग्रेस कृष्णचंद्र प्रभू हांगेले बगे कितले सांगतात आनी तितले कमी येता. सो हे सेशन आमकां इंग्लिशान उरताले, अनुवाद करचे साध्यते आसा.
प्लीज मिस करनाका पहले सेशन हंगेल बायक एक सांग संक्षिप्त जावन सांगता म्हळ्यार आनी परम पूज्य राधानाथ स्वामी महाराज जाले शिष्य जावन आसाचे आनी 30 वर्ष किंता चड आनी कृष्ण भावनामृत आसाची आनी अरविंद माफतलाल ग्रुप ऑफ कंपनीचे चेअरमॅन आणि सीईओ आणि हानी बोर्ड ऑफ गव्हर्नर्स IIM अहमदाबाद आणि 12 इयर्स पासून आशिल्ले आणि भक्तिवेदांत हॉस्पिटलाचे चेअरमॅन जावन वरेच काम करते आसाची सो हे सेशन मिस करनाकाची मस्त व्हेरी स्पेशल सेशन आणि ह्यांनी अप्रूवाक मेळचे सो भागवत पुराण कोंकणी टीमाक एक ग्रेटिट्यूड कृतज्ञ जावन उरता आमी की असले सिनियर डिवोटीजाक आमकां आमके आमगे प्लॅटफॉर्मान येवन आमकां मेळचे एक ऑपॉर्च्युनिटी दिवपाची सो फाल्यां मिस करनाकाची 7:30 PM व्हेरी स्पेशल सेशन आणि तशीच आमी नेक्स्ट आमगे शिक्षाष्टकम सेशन कंटिन्यू करताची सोमार देखून हिज ग्रेस माधव शरण प्रभुजी यांनी आमकां कंटिन्यू करताची सोमार देखून नेक्स्ट श्लोक आसा आता आमी नरसिंह आरती सांगून घेनो सेशन विराम दिया उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्नमाम्यहं श्री नरसिंह जय जय नरसिंहदेव आदेश जय पद्म मुख पद्म मृंग नमस्ते नरसिंह नरसिंह हरतो नरसिंह यतो यामि ततो नरसिंह हरे नरसिंह हृदये नरसिंह शरणं प्रपद्ये अवपर कमलवते अद्भुत सिंह दलिता हिरण्यकशिपु धनुर्लिङ्गा केशवदीपधरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज भक्ति विघ्न विनाशक लक्ष्मी नरसिंहदेव भगवान की श्री प्रहलाद महाराज की श्री लक्ष्मी संवेद गौर की पुरायला काका मस्त धन्यवाद आयचे गौर पूर्णिमा महामहोत्सव तुम्ही भाग जावन भागवत पुराण कोंकणी देखून बरे मस्त आभारी जावन आसाचे आमी आनी फाल्यां सेशनाक आमी मेळया फाल्यां पुराय वैष्णव बांधवाक वंशा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः मस्त धन्यवाद आणि कोणाक उपलब्ध असतात आणि युट्यूबर अभिषेक आणि दर्शन घेविता मायापूर टीव्हीन तो लाईव्ह उरता धन्यवाद हरे कृष्ण